नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. तर आता आम्ही चाललो बोरा काढूक, बोरा खाऊ. पूर्ण टीम हा आपली. तर बोरा काढूक सुरुवात झालेली आहे. बोरांची टेस्टिंग चालली आहे. मोठ्या बानी मोठ्याही आहे पाडतात बोरा. आणि ही बोरा बघू शकतास, लाल लाल भडकत मस्त आहे की. आणि ही निवडणारी बघू शकतास कशी निवडतात, फटाफटा निवडतात. आणि हे सगळं आपलं मिठबावचं समुद्र किनाऱ्याचं. आणि ह्या बोराचा झाड हलवलं तरी बोरा पडतात. शेता बघू शकतास काय करता आता. आणि वेदनबाई माकडासारखं झाडावर चढलेलो आणि झाड हलवून काढता. बोरा काय पडलेली दिसली नाही. मस्त आहे की बोराची झाडं होती. मम्मूक पाडून मम्मूची बोरा चोरलेली आहेत. बोरा बघू शकता झाडावरची. आणि एवढी आम्ही बोरा काढलो. थांबा तुमका खाली ठेवून दाखवतो. एवढी बोरा आहेत आमची तर घरी जाऊन. आणि हे 2 मांडर आमका दिसलेले आहेत, मुंबईसून येलेले आहेत. बघू शकताच कशी गोळा करून खातात ते. मोठं माकड आहे, एक माकड पळालो आमचं.